नमस्ते सर्वांना. तर आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आम्ही आमची रुटीन दाखवणार आहे की मॉर्निंगपासून ते आफ्टरनून इव्हनिंग नाईटपर्यंत आमची रुटीन काय चालते ना ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आता सकाळचे वाजलेले आहे 9 आणि इथे तुम्ही बघू शकता काजल प्रॉपरली रेडी होते आणि देवपूजा करायला लागते. इथे देवपूजा चालू आहे आणि मॉर्निंगमध्ये तुम्हाला दाखवायचं इथे ग्लासेस बघा आम्ही किती ठेवलेले आहेत. 2 4 6 आणि इथे बघा असं गरम पाणी होतं. तर प्रत्येकजण असं 2-2 ग्लास पाणी पितो आणि मगच आपल्या कामाला सुरुवात करतो. तिकडे आम्ही सर्वांनी 2-2 ग्लास आणि माझे थोडेसा 1 ग्लास राहिलेला आहे. मी 3 ग्लास पितो ॲक्च्युली, ते राहिलेलं आहे. आणि मग बाकीच्या रुटीनमध्ये समजा रात्री काय असे कपडे ठेवले असतील तर फोल्डिंगचे कामं सुरू. काल धुतलेले ना. तर इथे तुम्हाला दाखवतो बघा, जरासा खक्कक झालेला आहे. आणि आज आमच्या ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला दाखवायचं आहे, जसं आम्ही सांगितलं होतं की आज आम्ही फ्रूटचं ब्रेकफास्ट करणार आहे. कारण खूप आपले फ्रूट्स आहेत, पाणी पिऊन झालेलं आहे 2-2 ग्लास. फ्रूट्स कटिंग करून फ्रूट्स खाणार आहे. त्यासोबत तुम्ही बाहेर बघा, ते आमचे दोन्ही डॉग्स झोपलेले आहेत. इकडे तुळशीकडे सुद्धा पूजा झालेली आहे, बघू शकता इकडे. आणि आपल्या नेबरच्या घरी मिक्सर चालू आहे. आणि इकडे मम्मी सुद्धा आंघोळ करून आलेली आहे. ये तू काय करतो आता? आजची डेली रुटीन तुमची सर्वांची. हां. आणि आज आपल्या रुटीनमध्ये ना आपल्याला आपले पाठचे जे ड्रम मी खाली करून ठेवलेले आहेत ते सुद्धा आपल्याला साफ करायचे आहेत. ठीक आहे. चल, तू काय खाल्लं? आता आपल्याला सर्वांना फ्रूटचा नाश्ता करायचा आहे. असं पाणी पिल्यानंतर मम्मीला पण, मम्मी किती ग्लास पाणी प्याली तू? 2 ग्लास. आता 2 ग्लास. काजल तू किती ग्लास पियाली पाणी? 2 ग्लास. हा 2-2 ग्लास झालेला आहे. आता आपण फ्रूट्स कटिंग करायला घ्या. हे रात्रभर इकडेच होतं का बाहेर होतं? इकडेच होता, किचनमध्ये ठेवलेला रात्री. आई झोपते ना इकडे. आता सुकलेत कपडे, काल धुतलेले. आणि तुझं काय रुटीन मम्मी? आता केस उचलते. चला. मी आंघोळ केली ना, केस विंचरल्यापासून सगळा माझा मेकअप झाला की मग मी कामाला लागते. ओके. आणि यातला मी तुम्हाला सांगायचं आहे की हे बेडशीट्स आणि बेड कवर, पिलो कवर पण चांगले धुतलेले आहेत कालच, बरोबर? कपड्यांसोबतच धुतलेले काल. सर्व प्रॉपरली कपाटात लागतात ना. जिकडे तिकडे सामान ठेवलं ना त्याच्या जागी मग सापडायला पण लगेच सापडतं. शोधावं लागत नाही, पटकन मिळतं. आता आपली घरातली रुटीन नेहमी चालूच असते, पण आपण फेससाठी काय करतो तर मी तुम्हाला इथे क्रीम इंट्रोड्यूस करते. मामा अर्थ विटॅमिन सी डेली ग्लो फेस क्रीम. आताची आपली मॉडर्न लाईफ एवढी बिझी झाली आहे आणि एवढं दगदगीची झाली आहे ना की आपल्याला स्वतःसाठी वेळच नाही मिळत. आणि वेळ असून सुद्धा तो पुरत नाही आपल्याला. आणि एवढ्या सगळ्या बिझी लाईफमध्ये आपल्याला डेली ऑपॉर्च्युनिटीज येत असतात, चॅलेंजेस येत असतात. आणि अशा सर्व सिच्युएशनमध्ये आपल्याला स्वतःला नेहमी बेस्ट दिसायचं असतं आणि चांगलं दिसायचं असतं. असे तर खूप प्रोडक्ट्स आहेत जे आपल्याला रेडी होण्यासाठी मदत करणार, पण आपल्या चॅलेंजेसमध्ये आणि ऑपॉर्च्युनिटीजमध्ये एक रेडियंट आणि ग्लोईंग स्किन असणं खूप इम्पॉर्टंट आहे. तोच आपल्याला मिळतो मामा अर्थचा विटॅमिन सी डेली ग्लो फेस क्रीमने. आता मी तुम्हाला दाखवते हा प्रोडक्ट यूज कसा करायचा. हे बघा, हा व्हाईट क्रीमी फॉर्ममध्ये आणि आपल्याला असं अप्लाय करायचं आहे. असे डॉट्स येऊन जसं नॉर्मल आपण क्रीम लावतो तसंच आपल्याला लावायचं आहे. मला हे क्रीम लावता लावता एक इन्सिडन्स आठवला. दिवाळीचा पाडवा येऊन गेला बघा, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असाल. तर तेव्हा आत्या आलेली, मला त्यांनी सजवलेलं. तर तेव्हासुद्धा मला ना त्या दिवसासाठी खास मला एक रेडियंट ग्लो हवा होता माझ्या स्किनमध्ये. तेव्हा मी हा प्रोडक्ट यूज केलेला. ही क्रीम ना खूप अफोर्डेबल आहे, हेल्पफुल आहे आणि डेली यूज करायला खूप इझी आहे. आता पाडव्याला कसं मी रेडी झालेली आणि मला त्या पाडव्याच्या खास दिवशीसाठी एकदम स्किनमध्ये रेडियंट आणि ग्लो छान हवा होता. तर त्या दिवशी मी ही क्रीम यूज केलेली. तर तुमच्यासोबत पण असं नक्कीच इन्सिडेंट झाला असेल जेव्हा तुम्हाला एकदम छान दिसायचं असेल तर तुम्ही नक्की शेअर करा माझ्यासोबत. #ग्लो विथ कॉन्फिडन्स डेली. मामा अर्थ विटॅमिन सी डेली ग्लो फेस क्रीमचे 2 की इन्ग्रेडियंट आहे. पहिला आहे विटॅमिन सी. ते आपल्या स्किनला एक नॅचरल ग्लो देतं आणि कोलॅजिन प्रोडक्शन सुद्धा बूस्ट करतं. सेकंड की इन्ग्रेडियंट आहे टर्मरिक, ज्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज आहेत. त्याच्यामुळे आपली स्किनची नॅचरल रेडियन्स बाहेर येते आणि डलनेस सुद्धा कमी होतो. आणि त्यासोबतच विटॅमिन सी आपल्या
आपल्या पिगमेंटेशनला कमी करायला मदत करतो आणि टर्मरिक आपल्या सन डॅमेजपासून वाचवतो. आणि आता वेळ आली आहे कॉन्फिडेंटली ग्लो करायची विथ मामाअर्थ विटॅमिन सी डेली फेस ग्लो क्रीमने, जे आपल्याला एक परफेक्ट ग्लो देतं लॉंग टर्मसाठी. याचा जो फॉर्म्युला आहे तो लाईट वेट आणि मॉइश्चरायझिंग आहे, ज्यामुळे आपल्या स्किनमध्ये हे लगेच एब्झॉर्ब करतं आणि हे मॉइश्चर लॉक करतं आणि त्यामुळे आपल्या स्किनमध्ये एक रेडियंट ग्लो दिसतो. आणि तुम्हाला काही चिंता करायची गरज नाहीये, तुम्ही हा प्रोडक्ट डेली बेसिसवर यूज करू शकता, कारण की हार्मफुल केमिकल्स आणि टॉक्सिक फ्री आहे. यामध्ये नॅचरल इन्ग्रेडियंट असल्यामुळे आपल्या स्किनला सन डॅमेजेस पासून सुद्धा वाचवतं आणि हे सुटेबल फॉर ऑल स्किन आहे. आणि आता वेळ आहे हॅशटॅग ग्लो विथ कॉन्फिडन्स डेली विथ मामाअर्थ विटॅमिन सी डेली ग्लो फेस क्रीमने. मी तुम्हाला याचा कुपन कोड देते SK2022, जे यूज करून तुम्ही 20% डिस्काउंट घेऊ शकता मामाअर्थच्या ॲप्लिकेशन आणि ऑफिशियल वेबसाईटवर. मला मामाअर्थचे प्रोडक्ट आवडतातच, का माहिती आहे, कारण की जेव्हा पण आपण प्रोडक्ट परचेस करतो ते लिंक करते एका वेबसाईटनी, ज्यांचं इनिशिएटिव्ह आहे 2025 पर्यंत 1 मिलियन ट्री प्लांट करायचं. आणि त्यासोबतच मामाअर्थने गुडनेस इन्सायडर प्रोग्राम हा लॉन्च केला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला फ्री गिफ्ट्स आणि फ्री शिपिंग मिळणार प्रत्येक ऑर्डरवरती आणि एक्सक्लुझिव्ह सेल्स अँड ऑफर्स ओनली फॉर इन्सायडर्स. आणि गुडनेस इन्सायडर कसं बनायचं ह्याचं लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मामाअर्थचे सगळे प्रोडक्ट ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि नायकावर अवेलेबल आहे. जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा आणि लवकरात लवकर प्रोडक्ट परचेस करा. मला तो खूप आवडला हा प्रोडक्ट यूज करायला. हे पण आपल्या प्रॉपरली जागेवर ठेवायचं ना. हा स्टँड खूप उपयोगी पडला आपल्याला, एकदाच घेतला पण चांगलं यूज आहे. याची जागा आमची या साईडला असते इथे. हे सध्या अजून ऑर्गनाईज करायचं एक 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 वेगळ्या इकडे आपण मुंबईवरून फोल्डेबल शूज आहेत ना. आता इथे बघा आपले जे फ्रूट्स आपल्याला कट करायचे, म्हणजे कसं एक हेल्दी नाश्ता हेल्दी डेचा सुरुवात होईल. आणि त्यासोबत मला इकडे दाखवायचं आहे, आमच्याकडे ताकाची पिशवी होती आणि आता नाही पियायची, दुपारी प्यायची, तरी मी आत्ताच काढून ठेवलेली. कारण की ती फ्रीजमध्ये होती. हां, फ्रीजमध्ये होती, बोललो फ्रीजमधली काढून ठेवलेली मी. तर आता आम्ही सर्व फ्रूट्स कट करून घेतो बघा एका चांगल्या प्लेटमध्ये आणि तुम्हाला दाखवतो. इथे बघा ॲपल आपण चांगल्या प्रकारे सर्व धुवून घ्यायचे एकदम व्यवस्थित. तर हे एवढे आम्हाला डस्टी वाटत नाही म्हणून आपण नॉर्मल पाण्यात धुवून घेतो. जर जास्त तुम्हाला वाटत असेल केमिकलवाले तर गरम पाण्यात मीठ टाकून तुम्ही धुवून घ्यायचं. पण काल मी गरम पाण्यात मीठ टाकून हे भिजत ठेवलेले जरा. आणि इथे बघा आपल्या ड्रॅगन फ्रूटला एवढी काय गरज नसते आणि ड्रॅगन फ्रूट सोलणं आणि कापणं खूप इझी आहे. तर सुरुवातीला हा दाखव कसं कापायचं, एकदम पटकन दाखव. सेंटरला कट केलं ना बस झालं त्याचं बघा, इझी आहे ते. मग हे बघा कसं निघतं बघा ते, अख्खाच्या अख्खा निघतो. हे बघा असं याचा कवर ना असं काढत द्यायचं, निघतो लगेच. म्हणजे पीस करायचे आणि सर्वांना असे वाटायचे. मग 3 प्लेट करायचे ह्याचे. ते इकडे बघा फ्रूट कटिंगची रुटीन चालू आहे माझी. पण आता क्लिनिंग प्रोसेस बाहेरची चालू होणार आहे, झाडांना पाणी घालायची प्रोसेस चालू होणार आहे. आणि ते मम्मीची पण, आता मम्मी पण माझ्यासोबत येणार आहे पाठी ड्रम आणि धुवायला, बरोबर ना. काय काय पाठी, तर व्हाईट टाकी आहे ना, व्हाईट टाकीन तो ड्रम धुवायचा आहे ना. आणि आजच्या पाणीचा सोर्स आम्ही ग मध्ये सोडलेला आहे. बाकी कोणत्याच माड्यामध्ये आम्ही पाणी नाही सोडलेलं आहे. आजचं पाणी ग मध्ये जातोय मम्मी, आज ग मध्ये जातोय. इथे बघा मम्मीची रुटीन चालू आहे. तू कोणती क्रीम घेते रे? ती तुझी तीच मी लावते ना. इथे मम्मीच्या रुटीनमध्ये सर्व क्रीमची प्रोसेस चालू आहे फेसला लावायची. आणि इथे आमचे फ्रूट कटसुद्धा झालेले आहेत, तर आम्ही ते आता बाहेर घेऊन तुम्हाला दाखवू. हे बघा 2 फ्रूट्स प्लेट रेडी आहेत एकदम मस्त. आणि इथे 3 भाग केलेले आहे आमचा फ्रूटचा नाश्ता. तुम्ही पण आमच्यासोबतच फ्रूट खायला या सर्वांनी. माझं झालं पण खाऊन. फळं कापली सगळी. मस्त काजल बोलली ना, बरोबर बोलली. काजल एक खाऊन दाखव त्यांना. काय झालं? ज्यूस सारखं लागतं ते. ह्याची टेस्ट चांगली असते खूप मुंबईत. ते प्रॉपर जर पिकले ना तर खायला एकदम छान वाटतं. आज मग खाऊन मग ज्यूस सारखं वाटतं. खायचा पण चांगला होता, कालची परवा होता ना. सिलेंडरवाला आला तिकडे.
आता इकडे बघा, आता हा काय रुटीनचा पार्ट नाही, पण आम्हाला एक लक्षात आला की आम्हाला ग्रामपंचायतीत थोडंसं काम आहे. तर मम्मीचं तिकडे काहीतरी सिग्नेचरची रिक्वायरमेंट आहे. तर मम्मी आणि मी आता ग्रामपंचायतीत जाऊन येतो. तोपर्यंत काजल आपली घरी आहे आणि काजलबरोबर आपले बुबूसुद्धा आहेत झोपलेले, आहे ना. आणि तिथे एक, चला जाऊया. आणि इथं बघा आम्ही उन्हातून चाललो आहे ना, तर आम्ही पाण्याची बॉटल पण घेतली आहे. झालं काम तुझं ग्रामपंचायतीचं? झालं झालं, पी पाणी. झालेलंच होतं ते काम. ही आमची पंचायत ना. ग्रामपंचायत. चल जाऊया घरी. चल आता. ते राईट साईडला बघ कसं बांधलंय बघ आपल्या ह्याच्यासारखं, है ना? थांब. हां दाखव, ह्याच्या पाठचं दाखव. ओके. चेंज कर. बरोबर. प्ले ठीक आहे. कोणतं? दाखव इकडे चेंज कर. फॅन्सी वाटतात ना. संपले ना. आता तुम्ही जे बघितलं ते आम्ही डोर सिलेक्शनमध्ये घेतलं होतं ना, सर्व डोर सिलेक्शन्स आहेत. आणि त्याच्यामधले कोणते लावले जाणार आहे ते तुम्हाला नंतर माहिती पडणारच आहे. लावल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आणि एकदम छान छान काहीतरी आम्ही घेतलेलं आहे ते तुम्हाला दिसेल. आणि आमचे बुबू बघा, दोन, एक फ्रंट आणि एक बॅक घातली. आता थोड्या दिवसांनी तुम्हाला इथे सुद्धा एकदम मस्त सर्व छान दिसेल. आणि सेंटरला पण आपण बघा काय ठेवलं, हे असंच ठेवलं ना सेंटरला आपण. ते तुळशीचं लग्न होतं तेव्हा ठेवलेले आहेत ना. आणि आमच्या इकडे काजल मॅडम येत आहे. तू काय करायला गेली? ते हे चालू केलं ना, पंप पाणी वरती सोडते. तर इथे बघा एकदम गरम गरम भात. आणि आम्ही गेलो होतो बाहेर, तर काजलने आज काय काय बनवलंय बघा जेवायला. तर काजल काय बनवलंय? कोबीची भाजी, बटाट्याची भाजी, बटाटा फ्राय आणि वरण आणि भात. वरणची डाळ आपण कोणती कोणती घेतो? तू कोणती घेतली? मूग डाळ आता घेतली. मूग डाळीचं आणि बनवलं. तूर डाळ वापरतो. ओके. पुढे गरम गरम भात. तर आता आम्ही अशा प्रकारे जेवणार आहे आणि ब्लॉग आपण नंतर कंटिन्यू करूया परत. चला मी आली. नमस्ते. आज मी ओट्सची इडली बनवते. एवढं सिरियस का? आज आते घरी आले ना. ओट्सची इडली टेस्ट करायला आली आता. टाइमर आली एकदम. आणि आज आतापासून आमचे नवीन कॅमेरामॅन काजल. हो काय? कारण आम्हाला ऑलरेडी काम लागलेले आहेत आणि आमच्या घरी काम चालू आहे. बाहेर दाखव काय काय काम चालू आहे. बरोबर टायमर.
चला जाऊ तुम्ही रेसिपी बनवा. बाय. आता इथे मी ओट्ससाठी बघा साहित्य काय काय घेतलं आहे. हे 2 कप ओट्स आहे, 1 कप रवा आहे, 1 कप दही आणि हे चटणीचं साहित्य आहे. कोथिंबीर घेतली आहे, शेंगदाणे, खोबरं, म्हणजे हे अर्धा कप आहे, अर्धा लिंबू, 3 हिरवी मिरची आणि लसूणच्या पाकळ्या आहेत 5-6 आणि हा आपला इनो याच्यासाठी, ह्या बटरसाठी इडलीच्या. आता मी काय करते, ओट्स आहेत ना साधारणशे थोडे भाजून घेते. ओट्स कसे जरा नरम असतात ना, ते थोडे भाजून घ्यायचे म्हणजे जरा कुरकुरीत होतात. 2 कप आहेत ना, 1 कप भाजून घेते. 1 कप भाजून घेतला म्हणजे जास्त नाही भाजायचा, तर तो थोडा कुरकुरीत होतो. नॉर्मल आहे ना? नॉर्मल आहे. थंड करते, कर. गरम आहे ना, भाजले आहेत ना ओट्स. झाला म्हणजे आणि 115 आलं. नॉर्मल आहे. 67. आता इथे ओट्स बघा थंड झाले आहे. आता त्याच्यामध्ये रवा टाकते आणि हे आहे ना आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं रव्यासारखं. हा रवा आहे ना तसंच हा पण रव्यासारखाच वाटला पाहिजे, असं मिश्रण वाटून घ्यायचं सरसर करत. आता इथे बघा ओट्स आणि रवा वाटून घेतलेला आहे मिक्सरला बारीक करून. ही बघा अशी पावडर केलेली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना दही टाकते, 1 कप दही आणि 1 कप पाणी टाकायचं. 1 कप दही आणि 1 कप पाणी, ह्याचं मिश्रण एकत्र करायचं. तर इथे बघा 1 कप पाणी आणि 1 कप दही टाकलं आहे आणि मिश्रण बघा एकजीव झालेलं आहे. आता ह्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवते. इथे बघा चटणी पण वाटून झाली आहे. आता चटणीमध्ये आहे ना मीठ टाकायचं आणि थोडीशी साखर टाकायची आहे. थोडीशी आपण नावाला साखर टाकायची आणि आपलं चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं. आपली चटणी तयार आहे. आता आपल्या इडलीचा बॅटर बघूया. इडलीचा बॅटर तर मस्तच फुगलाय बघा, पाणी सगळं शोषून घेतलंय. आता मी तुम्हाला सांगते, आता याच्यामध्ये आहे ना मी बघा मटर घेतले. हे मटर कसले आहे? फ्रोझन मटर. हे आता मी मटर टाकणार आहे. आता तुम्ही याच्यामध्ये गाजर म्हणजे जे तुम्हाला काय टाकायचे असेल ना ते तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. आता मी थोडंसं पाणी टाकते पहिलं. आता आपण पहिल्या इडलीच्या बॅटरमध्ये मीठ टाकूया. चवीपुरता मीठ टाकायचं, जास्त पण टाकायचं कारण चटणीत पण मीठ असतो ना. आणि त्याच्यामध्ये मटर टाकते. आपलं बॅटर बघा तयार झालं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना इनो टाकते 1 पॅकेट. इनो टाकला की त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि एका डायरेक्शनला ढवळून घ्यायचं. आता मस्त आपलं झालं आहे बघा, ढवळून घेतलं आहे. आता आपण इडलीच्या भांड्यामध्ये आपलं बॅटर भरूया. आता इथे तेल लावते. आता इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ओतलंय बघा, 2-3 गिलास पाणी ओतलंय. आता त्याच्यामध्ये आपली भांडी ठेवूया. त्याच्यावरती झाकण ठेवूया आपण आणि आता गॅसवर ठेवूया. फुल गॅसवर 15 मिनिटं शिजवायची. 15 मिनिटं आता गॅसवर ठेवलाय. आता तुम्हाला झाल्यावरती दाखवते. आता इथे बघा बॅटर उरलं होतं ना आपल्या इडलीच्या साच्यामध्ये टाकून, ते मी बघा असं डोश्यासारखं टाकलं आहे. किती मस्त सुंदर झाले बघा. आता आपल्या इडल्या झालेल्या आहे. 2 मिनिटं गॅस बंद करून ठेवला होता.
आता आपण खोलून बघूया. मस्त छान फुगले आहेत बघ, आहे ना. आता ते सर्व खाली काढून घेते पहिले प्लेटी. आता इथे बघा 4 साच्या मी काढून घेतले आहेत खाली. आणि बॅटर उरलेलं बघा मी डोस्यासारखा बनवलं आहे, एकदम पोळा टाईप झाला आहे मस्तपैकी. आता मी तुम्हाला इडल्या काढून दाखवते. बघा जाळी झाली आहे ना. जा खा, जा खाऊन दाखव जा. आता काय बोलतच नाही. ती ओट्सची इडली आहे बघ, वाटतं का ओट्स खाल्ल्यासारखं. खा. मस्त झाले, असं झाले. छान आहे. हे काय बनवलं, हे लास्टला काय बनवलं, पोळा. पोळा, ओटचा पोळा. ओट्सचा पोळा काय. उरलेलं होतं ना, त्याचा पोळा बनवलाय. ओके. आत्याला पोळा खूप आवडलाय, रिव्ह्यू द्या. तुला काय मम्मी. नाही खाते ना. ओके. रेसिपी कशी झाली आम्हाला सांगा कमेंट करून. बाय बाय.